गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं पिकाचू वर्ल्ड या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज बनवायचं होतं एक आणि बनवलं दुसरंच काहीतरी. ते का मी नंतर सांगते. तर बघा, आपण मसाला बनवून घेत आहोत. आधी आमचं ठरलं होतं की अंडा करी बनवायची, पण बेसिकचे मसाले तेच असतात अंडा करीला, आणि दुसरं काय बनवणार आहे त्याला पण. तर चला तर मग बेसिकचे मसाले बनवून घेतले. कांदा टमाटर परतून घेतला आपण व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. त्यात लसूण पण टाकला, तोही परतून घेतला. परत खोबरं घेतलं, ते बारीक कट करून घेतलं, तेही परतून घेतलं. ते सगळा मसाला बारीक केला आणि थोडा आंटीने वेगळ्या प्रकारे ट्राय केलं होतं. ते बघा कसं बनवलं आहे. तुम्हाला कसं वाटतं व्हिडिओ तेही मला सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आपण मसाला बारीक करून घेतला आहे. तर हे आणलं होतं आम्ही चिकन. झालं तर असं बनवायचं होतं आम्हाला, एग करीच बनवायची होती, पण तो प्लॅन फिसकटला. आम्ही बनवलं चिकन आणि नंतर आम्ही त्या एगचं काय केलं हे उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्की बघा. तर चला तर मग मंडळी, बनवूया आपण आज चिकन सुक्कं आणि रस्सा. खूप छान लागतो. अशा सिंपल पद्धतीने एकदा ट्राय नक्की करून पहा. कसा वाटतो तुम्हाला? असं हळद आणि नमक लावून आम्ही मॅग्नेट करून ठेवलं होतं. आधी चिकनला धुवून घेतलं, मग हळद आणि नमक टाकून मॅग्नेट करून ठेवलं 1 तासभर. आणि त्यानंतर आम्ही फोडणी घातली कुकरलाच सिंपल पद्धतीने. आणि त्या एगचं काय केलं तो नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघा. आम्ही काय बनवलं त्याची इंटरेस्टिंग रेसिपी बनवली आहे, तेही नक्की बघा. तुम्हाला खूप आवडेल, तर नक्की ट्राय करा. घ्यायचं व्यवस्थित आणि ते ठेवून द्यायचं साईडला. नंतर कुकरमध्ये आपण तेल घ्यायचं, जिऱ्याची फोडणी टाकायची, त्यात कांदा परतायचा, टमाटर परतायचा आणि ते लवकर शिजण्यासाठी त्यामध्ये नमक टाकायचं. बघा तर मग आपण एकीकडे चिकनला फोडणी टाकून घेतोय शिजण्यासाठी आणि एका साईडला कढईमध्ये आपण मसाला करून घेतोय ग्रेव्हीसाठी आणि सुक्यासाठी. जास्त मसाला खातच नाही आमच्यात कोण, त्यामुळे मसाला थोडाच घातला आहे. आणि असा झणझणीत रस्सा चिकन आणि सुक्कं चिकन सिंपल पद्धतीने बनवत आहोत. तर चला तर मग मंडळी, असेच व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईबही नक्की करून घ्या. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला तर मग अशीच नवीन ब्लॉग घेऊन भेटूया आपण नेक्स्ट डेला. चला तर मग तोपर्यंत बाय बाय.